नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी सुप्रसिद्ध बंगाली मिठाई रसगुल्ला। रसगुल्ला बनवण्यासाठी आधी दूध फाडून त्याचे पनीर तयार करून घेऊया। त्यासाठी 2 लिटर गाईचे दूध उकळत ठेवले आहे। दूध उकळत असताना वर जमा झालेली साय दुधात मिक्स करावी। आता त्यामध्ये 3 चमचे विनेगर टाका। तुम्ही विनेगरच्या ऐवजी लिंबाचा रसही टाकू शकता। हळूहळू दूध फाटायला लागेल। दूध पूर्ण फाटल्यावर गॅस बंद करा। पनीर तयार झालेले आहे। पातेल्यावर चाळणी ठेवून त्यावर स्वच्छ कापड पसरून ठेवले आहे। फाटलेले दूध कापडावर ओतूया। फाटलेल्या दुधाचे पाणी खाली ठेवलेल्या पातेल्यात जमा होईल। आता पनीरवर पाणी ओतूया, म्हणजे लिंबू किंवा व्हिनेगरची चव देखील कमी होईल। पनीर कापडामध्ये बांधा आणि तो हाताने पिळा, त्यामुळे पनीर मधले असणारे पाणी निघून जाईल। पनीर एका ताटात काढून तळ हाताने दाब देत पनीर चांगले एकत्र करत मळून घ्यावे। त्याला एकदम मऊ आणि गुळगुळीत करावे। पनीर इतके मऊ करा की त्याचा गोळा केल्यानंतर त्याला कुठेही क्रॅक्स दिसू नयेत। पनीरचे एकसारखे गोळे तयार करून घ्यावे। पनीर मळताना खूप जण यामध्ये थोडासा मैदाही घालतात, परंतु पनीर मळताना चांगले मळले की त्यामध्ये मैद्याची गरज पडत नाही आणि रसगुल्ला तयार झाल्यावर त्याला क्रॅक्सही जात नाहीत। मैदा न घातल्यामुळे हे रसगुल्ले उपवासालाही चालतील। मोठ्या कढईमध्ये 4 कप साखर घ्या। त्यात 8 कप पाणी घालून गॅस चालू करून हे मिश्रण उकळायला ठेवा। साखरेचा घट्ट पाक तयार करायचा नाही। साखर विरघळली की लगेच त्यामध्ये रसगुल्ल्याचे गोळे सोडावेत। साखरेच्या पाकामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार 2 चमचे वेलची पावडर किंवा गुलाबजल टाकू शकता। इथे मी साखरेच्या पाकात गुलाबजल टाकले आहे, त्यामुळे छान चव रसगुल्ल्यांना येते। साखरेचा पाक चांगला उकळायला लागला की त्यामध्ये रसगुल्ल्याचे गोळे घालून ते 15 ते 20 मिनिट झाकण लावून शिजवून घ्यावे। 20 मिनिटांनी झाकण काढले, बघा छान पांढरे शुभ्र टम्म गोलाकार असे आपले घरगुती सॉफ्ट बंगाली रसगुल्ले तयार झालेत। अर्धा बाउल गरम पाणी थंड करून घेतले आहे। त्यामध्ये साखरेचा पाक टाकावा। पाक आणि पाणी नीट मिक्स करून घ्यावे। रसगुल्ला तुम्हाला किती गोड हवा आहे त्या प्रमाणात पाण्यामध्ये तुम्ही साखरेचा पाक टाका। असे केल्याने रसगुल्ले कडक न होता मऊसूत राहतात, तसेच ते जास्त गोडही लागत नाहीत। पाण्यामध्ये 4 पळी साखरेचा पाक घातला आहे। आता ह्यामध्ये रसगुल्ले सोडूया। अशा झटपट तयार होणाऱ्या आणि स्वादिष्ट रेसिपींची प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देत आहे। त्या रेसिपी ही तुम्ही नक्की बघा। आतून छान जाळीदार रसभरीत रसगुल्ले तयार झालेत। गार झाल्यावर फ्रीज मध्ये ठेवा। थंडगार रसगुल्ले अजून छान लागतात। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओही तुम्हाला आवडला असेलच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका। चॅनलला भेट द्या। धन्यवाद।